आमचा कुणकेश्वर तसा जागतिक पर्यटनाचा स्थळच। हैची 1200-1500 वर्षाची साक्ष देणारी ही पांडवांनी जांभ्या दगडात कोरलेली गुहा कुणकेश्वरच्या पांडवकालीन इतिहासाची साक्षच देता। बघूया या गुहेत दडलेला रहस्य। आमचे देवगड प्रतिनिधी स्वप्नील लोके यांचो स्पेशल रिपोर्ट। दक्षिण कोकणची काशी म्हणतात त्या कुणकेश्वराकच मी आज हय चांदेलवाडीत आहे। आणि आज मी तुमका असा काय वेगळा ठिकाण दाखवतलो आहे। हय एक पांडवकालीन गुहा असा। इथे येईलास की इकडे बंडू हिरलेकरचं घर, त्याच्या मागे जो जुनो रस्तो हा कुणकेश्वर मिडगाव ते कुणकेश्वरपर्यंत मध्ये येणार चांदेलवाडी सोडून जरा पुढे येईलात की शरद हिरलेकरांचं घर लागतं। जो आता ह्यो माझ्या बागे जो बघता जो भगवा झेंडो हा ना, त्या झेंड्यातून एक पाऊल वाटा तिथून आत जायचा। एक पांडवकालीन गुहा असा, एक सुंदर कलाकृतीचा नमुना असा, खूप चांगली पद्धतीने त्याची रचना केलेली असा। गुहेचो दरवाजो, तिथे असलेला भुयार, या सगळा मी तुमका दाखवतलो। एक तुम्ही येऊन बघा, खरोखर मन प्रसन्न होतलं। अशा पद्धतीने पांडवकालीन गुहेची त्यावेळी रचना केलेली असा। ऑक्सिजन म्हणशाल तो अप्रतिमा आतमध्ये गुहेत घेतलं असतं, घुसमटाक जावचा ना ह्याची दक्षताही त्यावेळी त्यांच्याने घेतलेली आहे। तुम्हाला 1200-1500 वर्ष त्याला होऊन गेली, पण ती जांभ्या दगडात कोरलेली आहे। कुणकेश्वर गेली असतं ती नक्की बघा, मी आज तुमका दाखवते। चला जाऊया। आपण बघतो आता चांदेलवाडीतून आपण बंडू हिरलेकरांचं घर आहे। का बंडू हिरलेकर हे आंब्याचे व्यापारी असतात आणि त्यांच्या घराच्या समोर एक टन असा। या टनच्या समोरून एक आतमध्ये जाऊची वाट असते, त्या वाटेनं आम्ही आता इलं। एक मेस्त्री यांची घरासमोर सचिन मेस्त्रीची फॅक्टरी आहे इथे, ती गणपती बनवता। त्याच्या बाजूकच ही इथून एक रस्तो आहे, तिथून एक आतमध्ये एक वाट असा। माझ्या बागे बघताच हे सगळे आंब्याची झाडं असत, फणसाची असस, अशी एक मोकाट अशी बाग असा। ही थोडाफार बघितलं तर असा जंगलाचंच वातावरण वाटतं। कलमाची बाग असा, चिव्याची काठी असत। जाण्याचा रस्तो बघा तुम्ही कसो असता तो, ह्यो प्राचीन चढणीचो रस्तो आहे ह्यो, कधी पटकन पडाक होईत सांगता येत नाही। आणि समोर दिसतं ह्यो फणस दिसता बघा, ज्या कोकणातला महत्त्वाचा म्हणतात ना आंबा, काजू आणि फणस, ह्यो फणस बघा कसो झाडाक लटकलेलो दिसता। अक्षरशः फणस मस्तपैकी ते लागलेले आहेत। फणस बघू शकता। हैसूनच ह्यो गुहेकडे जाऊचो मार्ग असा। मी आता ही तुमका गुहा दाखवतोय। खूप जुनी हा, प्राचीन हा, पांडवकालीन हा, आणि तुमका बघून समाधान वाटतेला। कारण गुहेत जी मूर्ती असत, मुखवटे असत, ते पूर्ण मुखवटे जे असत ते कशा पद्धतीने कलाकृती त्याच्यावर केलेली असतात। काळ्या दगडात कोरलेली मूर्ती असत। चढणीतो असल्यामुळे चढताना ही हवाळी ही साहजिक लागतलीच। ही बघा समोर दिसता, आणि ही ती पांडवकालीन गुहा असा। या गुहेत कोणतरी भाविक गेलेले आहेत। समोर शिवलिंग असा, त्याच्यासमोर ते नतमस्तक होतात। आपण बघू शकता पूर्ण जांभा खडकमध्ये ही कोरलेली आहे, जांभ्या खडकात कोरलेली असते। हे काका असत, हे काकांकडून आपण विचारून घेऊया। काका काय सांगशाल, कधीची ही गुहा, कशा प्रकारे याची रचना असा? थोडक्यात मालवणीत सांगा, आम्ही इकडचे जाऊ। तुमचं नाव कसं? शरद विश्वनाथ हिरलेकर। कधी जवळजवळ 1200 ते 1500 वर्षापूर्वीचं आहे। आणि आमच्या जवळजवळ 25-30 पिढ्या आधी हिरलेकरांच्या झाल्या आहेत। आणि हे आज हिरलेकरांच्या म्हणजे आमच्या शरद हिरलेकरांच्या जागेत ठिकाणामध्ये आहे। ही जी गुहा असं म्हणतात ना, तर पांडवकालीन पूर्ण 1200-1500 वर्ष त्याला होऊन गेली। पूर्ण मंदिर असा। ह्या बघितला तर इथेही जे तुटलेला दिसतं, पण इथे हे मोठं जांभ्या दगडात लांब लचक असं मोठं
दगड होतो आणि त्या दगडात ही अशी ही बाहेरून बघितलं तर काही दिसणार नाही. लाकडी अशी ते दरवाजाही होतो, पण तो आता किती वर्ष म्हणजे बाहेरून बघितलं तर हा दगडच आहे. दगडाचा दरवाजा दगडाचाच दरवाजा. दगडाचा दरवाजा वगैरे होता याला, आणि आता ह्यो पूर्ण जीर्ण झालो हा. पण काही अवशेष त्याचे अजून शिल्लक असत तो दिसता. ह्यो आतलो भाग हा, बाहेरचा भाग ह्यो पूर्ण पडलो हा, कारण त्यावरून असा वरती असा जावकाही मिळत होता वरती चढक, अशा स्वरूपाचं तेव्हाची रचना होती. आता हे आमचे काका आहेत बरोबर, त्या काकांकडून विचारून घेऊ. काका काय सांगशाल कशा पद्धतीची ह्याची तेव्हाची रचना होती आणि काय वेगळेपण आहे त्यात? एक आता थोडक्यात म्हणजे सांगायचं म्हणजे इथे हा पुरा हा भाग हा ब्राह्मणी स्थळ आहे. ब्राह्मण देव आणि हा ब्राह्मणी स्थळ आहे आणि इथे पावित्र्य आधी राखलं पाहिजे, हा विशेष. इथे खाली जे चढण आहे तिथून वरती बाहेरचं कोण किंवा ते भ्रष्ट काही चालत नाही, आधी हा विशेष भाग आहे. आणि हा कोण नवस वगैरे बोलतात त्यांना हा पावतो देव. या ब्राह्मणी स्थळ असा आणि खूप मोठा पावित्र्य असा राखण्याचा, नवसाक पावणारो पण असा. आता आपण त्याच्या आतमध्ये जातलो, आतमध्ये नेमकी कशी रचना असा ती बघताय तुमका. हे आता इथे या औदुंबराचं झाड असा, हे जांभ्या दगडाचे. आता बघा किती वर्ष झाली जांभ्या दगड होतो तुटाक लागलो, झीज होता जांभ्या दगडाची. आता मी या गुहेत जाते, कशा पद्धतीने रचना बघा. पूर्ण जांभ्या दगडात हे पूर्ण कोरलेलो असा. नंदी असा, नंदीच्या समोर शिवलिंग असा. प्रत्येक देवतांचे 2-2 मुखवटे असत, तुम्ही बघू शकता. नागदेवता असा. कशा पद्धतीने ही रचना त्या काळी केलेली आहे तुम्ही बघू शकतास. खूप पवित्र असं होतं. त्या बाजूक जर बघितलं असतं उजव्या दिशेक एक कोपरं दिसतं, त्या कोपऱ्यातून एक मार्ग असं त्याका भुयारी मार्ग म्हटलं जातो. आता ह्या भुयारी मार्गाचो वाडा येथील विमलेश्वर मंदिराशी थेट संपर्क असं सांगितलं जातं. आणि त्याची त्यांनी अशी एक आख्यायिका की प्राचीन काळी एक कुत्र कुंचेश्वरचं लेबल लावून गळ्यात पट्टो घालून या गुहेतून सोडलो गेलो आणि तो 2-3 दिवसांत वाडा विमलेश्वर मंदिराच्या ठिकाणी आढळून येतो. त्यामुळे त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला. ह्या गुहेचं थेट कनेक्शन वाडा विमलेश्वर मंदिर अशी असा. कशा पद्धतीची रचना तुम्ही असा बघितलास. पूर्ण काळ्या दगडात कोरलेला शिवलिंग वगैरे असा. मन प्रसन्न होता. नमस्कार. मी तसो नेमळ्याचो सावंतवाडी, पण कामाधंद्यानिमित्त मुंबईत स्थायिक असो. दरवर्षी आम्ही गावाक तर येतो, पण यावर्षी आम्ही असं ऐकला की कुणकेश्वराजवळ एक पांडवकालीन गुहा असा, तर ती बघू होई. मुलांका पण आकर्षण होतं आणि म्हाकाही आकर्षण होतं आणि म्हाका ह्या ऐतिहासिक वास्तू जरा बघूची फार आवड असा. तर म्हणून आम्ही त्याचो शोध घेऊन हिसर येलो. आमकां वाटला पांडवकालीन गुहा म्हणजे कशी काय असतली, पण या वेगळं आकर्षण गुहेत जाताना आमकां म्हणजे सरळ नाही, आपण देवाकडे खाली मान करून जातो तसं जावचा लागता. ह्या एक विशेष आकर्षण असा. आणि आतले जे देव असतात, जे मूर्ती असतात, ते अगदी प्राचीन काली असल्याचो भाव तिकडे आमकां गावलो. आणि एक आपण ज्या सात्विक भाव आपण ज्या म्हणतो तसा त्या गुहेत आमकां ह्या आयला. वेगळा म्हणजे आम्ही त्या गुहेत जाऊन सुद्धा आपला जो ऑक्सिजन होयो तो थोडे गार हवा, तो ऑक्सिजन थोडे खेळतो. हा एक विशेष त्या गुहेचा आमकां दिसून आला. तर आम्ही हिसरले असून सुद्धा आमकां ह्या माहीत नव्हतं आणि ह्या नवीन आमकां बघूंक मेळ्ळा, म्हणून त्याचो आमकां फार आनंद झालो. पाहायचं झालं तर ते पांडव लेणं आपण जे म्हणतो तिथे असलेलं शिवलिंग, तिथे असलेली नंदी आणि तिथले ते सगळे जे नुसते एवढी शिरं ती कोरलेली आहेत आणि ती सगळी वेगवेगळ्या काळातली आहेत. आणि ती खरं म्हणजे राजवंशाचं ते मंदिर आहे. कुठल्या तरी एका प्राचीन राजवंशाच्या वंशावळीतलं ते राजवंश मंदिर आहे. कारण त्या गुहेचं तोंड जर पाहिलं तर तेही दक्षिण दिशेला आहे आणि ते सगळे मुखवटे जोडीने बसवलेले आहेत. पहिला मुख्य जो मुखवटा आहे तो सगळ्यात मोठा आहे आणि त्याच्यावरचे अलंकार, त्याचं एकंदरीत शिल्पकाम जर आपण पाहिलं की लक्षात येते की तो राजा ज्यावेळी स्थापन राज्य करतो त्यावेळी आर्थिकदृष्ट्या तो फार प्रगल्भ नसतो.
आर्थिक संपन्नता नसते. त्यामुळे त्या शिलालेखावरचे दागदागिने, त्याचं कोरीव काम हे थोडंसं जुनाट असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्या पुढचे जे 2 मुखवटे आहेत ते अधिक संपन्न झाल्याचं लक्षण आपल्याला त्या मुखवट्यांच्या बांधकामावरून लक्षात येतं. पण शेवटी जे काही मुखवटे आहेत ते पुन्हा आर्थिक दुर्बल झाले आहेत, त्यांचे कला दृष्टीने ते हिणकस झालेले आहेत हे लक्षात येतं. त्यामुळे ते एक पूर्णपणे राजवंश मंदिर आहे. या तशा तुम्ही बघितलास इथेच पुढे गेलात की गंगेची वाडी आहे, तिथे एक गंगाकुंड पण असा, त्याचोही आता हळूहळू शोध लागलो हा. असं कुणकेश्वर पर्यटनाचा विस्तार होत असा तर म्हणक नाही, खरोखर कुणकेश्वर या पर्यटनाचा हॉटस्पॉट असा. खूप पर्यटनाची अशी ठिकाणं असतात ती आज दृष्टीत येत नाही, पण आम्ही तुमका ती नक्कीच कोकण सातच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतलो. चांदेलवाडी दिल्यावर इथे कोणाकही विचारलात पांडवकालीन लेणी स्थळ कुठे आहे, तुमका त्या मार्गावर आणून इथून लोक सोडतली बऱ्यापैकी स्थळ असं. तुम्ही मुद्दामून येऊन बघा कुणकेश्वराक नेमक्या काय असा आणि कशा पद्धतीने पांडवकालीन ही रचना केलेली असा. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील लोके, कोकण सात लाईव्ह, कुणकेश्वर.